नमस्कार मित्रांनो, एनके ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, इयत्ता 11वी अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण 5 भारतातील ग्रामीण विकास या प्रकरणाच्या स्वाध्यायातील प्रश्न उत्तरांची माहिती आपण अभ्यासत आहोत। आतापर्यंत आपण प्रश्न पहिला, प्रश्न दुसरा, प्रश्न तिसरा आणि प्रश्न चौथा अभ्यासलेला आहे। त्याचे सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत। आपण जर प्रथमच हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्याला विनंती आहे की इतरही प्रश्नांचे व्हिडिओ अभ्यासा, जेणेकरून प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरांची माहिती आपल्याला होणार आहे। त्याचबरोबर मित्रांनो, इयत्ता 12वीच्या परीक्षेची तयारी आपण 11वीतच सुरू केलेली आहे आणि त्याचा एक भाग म्हणून 11वीचाच अभ्यास परंतु 12वीच्या दृष्टीने अशा पद्धतीने हे व्हिडिओ अभ्यासत आहोत। 12वीच्या वार्षिक परीक्षेतील पेपरची तयारी आपण कशी करायची, ते पेपर कसे लिहायचे याची तयारीचा एक भाग म्हणून 11वीतच आपण अशा पद्धतीची प्रश्न समजून घेऊयात आणि त्याची तयारी सुरू करूयात, जेणेकरून 12वीमध्ये गेल्यानंतर आपल्याला विशेष त्याच्यावरती भर देण्याची गरज पडणार नाही। जे आपण अभ्यासत आहोत, जे प्रश्न सोडवत आहोत, ते नेहमी 12वीच्या फायनल एक्झाममधल्या प्रश्नांच्या दृष्टिकोनातून सोडत जाऊयात आणि ही जर तयारी आपण 11वीतून सुरू केली असेल तर 12वीमध्ये जास्तोपर्यंत आपल्याला याची खूप सारी तयारी करता येणार आहे आणि आपली एक हॅबिट होऊन जाईल 2 वर्षामध्ये उत्तरं लिहिण्याची आणि त्याचा फायदा आपल्याला ह्या 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेत होईल। तिथं फक्त आपल्याला प्रश्नांच्या उत्तरांचाच अभ्यास करण्याची वेळ आली पाहिजे। प्रश्न आणि त्याचं उत्तर कसं लिहायचं ह्याच्याकडे लक्ष देण्याची गरज पडता कामा नये। त्याचाच एक भाग हा 11वीच्या प्रश्नांच्या उत्तरांपासून आपण सुरू केलेला आहे। चला तर मित्रांनो, आज आपण प्रश्न 5वा खालील उतारा वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहा या भागाची आपण माहिती पाहूयात। म्हणजे हा प्रश्न ह्या ठिकाणी विचारात घेऊयात आणि त्याची उत्तर पाहूयात। मित्रांनो, ह्या प्रश्नामध्ये एक उतारा दिला जातो, त्या उतार्यावरती आधारित असलेले प्रश्न सोडवायचे असतात। मी पाठीमागच्याही प्रकरणांच्या उतार्यावरती आलेल्या प्रश्नांचा अभ्यास करत असताना सांगितलेलं आहे की हा प्रश्न आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे। 4 मार्काला विचारला जाणारा उतार्याचा प्रश्न असतो आणि उतार्यामधून त्याच्यातले निम्मे तरी प्रश्न आपल्याला सोडवता येतात अशा पद्धतीचे प्रश्न असतात। त्यामुळे 4 पैकी 2 ते 3 मार्क तुम्हाला उतार्यावरून सहज मिळवता येऊ शकतात। जे मार्क मिळवण्यासाठी तुम्हाला वर्षभर तयारी करण्याची कुठलीही गरज नाही। उतारा दिलेला असतो, तो उतारा वाचून आपण फक्त उत्तरं लिहायची असतात। त्यामुळे विदाऊट अभ्यासाचाही आपल्याला यातून मार्क मिळवण्याची संधी म्हणूयात की जी या ठिकाणी मिळते। असा प्रश्न परीक्षेत येणं आपल्यासाठी खूप फायद्याचं आहे। चला पाहूयात ह्या उतार्यावरती कोणते प्रश्न विचारले। पहिला प्रश्न, महात्मा गांधींचे विचार थोडक्यात सांगा। प्रश्न किती विचारले त्याच्यावर डिपेंड आहे प्रश्न किती मार्कला आहे। इथं आलेला प्रश्न किती मार्कला असेल त्याच्यावरती आधारित तुम्हाला उत्तरं लिहायची असतात। इथं 4 प्रश्न विचारलेले आहेत म्हणून 1 मार्कासाठी 1 प्रश्न आहे असं गृहीत धरूयात आणि उत्तरं लिहूयात। महात्मा गांधींचे विचार ऑलरेडी ह्या पॅरेग्राफमध्ये आलेले आहेत। ग्रामीण विकास हा प्रशासनाचा एक वंचित भाग आहे। महात्मा गांधी यांच्या मते भारत हा खेड्यांचा देश आहे। खेड्यांचा विकास झाल्याशिवाय देशाचा विकास साध्य करणे अशक्य आहे, असे विचार महात्मा गांधींचे आलेले आहेत उतार्यात। म्हणून आपण त्यामधून 1-2 तरी त्यांचे विचार ह्या ठिकाणी सांगितले तरी उत्तर सफिशियंट होणार आहे। एक तर महात्मा गांधींच्या मते भारत हा खेड्यांचा देश आहे आणि दुसरं त्यांनी सांगितलं होतं खेड्यांचा जर विकास करायचा असेल तर खेड्यांचा विकास झाल्याशिवाय देशाचा विकास अशक्य आहे, म्हणजे खेड्यांचा विकास आधी करा म्हणजे देशाचा विकास ऑटोमॅटिक होईल, असे त्यांचे विचार होते। 1 मार्कासाठी प्रश्न होता, आपण 2 त्यांचे विचार मांडलेले आहेत, त्यामुळे 1 मार्क मिळायला काही हरकत नाही। नेहमी प्रश्नांची उत्तरं लिहित असताना मार्कांचा विचार करा आणि चेक करणारा कसा विचार करून प्रश्न चेक करेल या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला उत्तर लिहिताना कुठलाही समस्या येणार नाही। दुसरा प्रश्न पहा, ग्रामीण विकासाबाबत शासनाच्या भूमिकेवरती प्रकाश टाका। आता हा प्रकाश कुठून टाकायचा आहे तर ऑलरेडी ह्यामध्ये आलेला आहे, तुम्ही वाचला उतारा तर तुमच्या लक्षात येईल। ग्रामीण विकासाच्या संदर्भामध्ये सांगितले की तळागाळातील लोकांच्या विकासासाठी प्रभावी प्रशासनाद्वारे ग्राम पातळीवरती नियोजन करणं गरजेचं आहे। त्याचबरोबर त्याची आवश्यकता आहे आणि दुसरं आहे पंचायती राज्यव्यवस्थेच्या माध्यमातून राज्य सरकारांचे विकेंद्रीकरण करणे गरजेचं आहे, ज्याच्यातून अनेक म्हणजे आदर्श गाव ही जी संकल्पना पुढे आलेली आहे ही त्यातूनच आलेली एक भाग आहे। विकेंद्रीकरण केलेलं आहे, त्याच्यातून विकास करण्याचं
शासन प्रयत्न करत आहे, अशा शासनाच्या काही गोष्टी या ठिकाणी आलेल्या आहेत. इतरही तुम्ही अजून वाचलं होतं तर याच्यातून सांगता येतील. मी इथे 2 विचारात घेतले, सांगितले तुम्हाला 1 मार्काचा प्रश्न असतो, त्यामुळे 2 मुद्दे ह्या ठिकाणी लिहिलेले आहेत आणि मुद्दे लिहिताना पहा 1, 2 असे क्रमांक टाकलेले आहेत, ज्यामुळे चेक करणाऱ्याच्या लक्षात यावं की मी 2 भूमिका यामध्ये शासनाच्या मांडलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही 1 मार्क तरी आम्हाला द्यायला हरकत नाही, असा विचार करून आपण ह्या ठिकाणी प्रश्न घेत आहोत. तिसरा आहे प्रश्न यावरती आधारित, ग्रामीण विकास साधण्यासाठी कोणत्या उपाययोजना सुचवलेल्या आहेत. हा तिसरा प्रश्न आहे. तिसऱ्या प्रश्नाचंही उत्तर उतार्यातच आहे, त्यामुळे हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहे की उतार्यामधून तुम्ही सहज शोधून त्याची उत्तरं लिहू शकता. एवढं सोपा प्रश्न असतो हा. प्रश्न परीक्षेत आला तर तुमचं नशीब समजा की त्यावरती तुम्हाला उत्तरं लिहिता येतील. प्रश्न विचारला होता ग्रामीण विकासासाठीच्या उपाययोजना, तर पहिली आहे शिक्षणातील विषमता कमी, साक्षरतेच्या प्रमाणात वाढ करणे. शिक्षणातील विषमता कमी करणे आणि साक्षरतेच्या प्रमाणात वाढ करणे ह्या उपाययोजना आहेत. त्याबरोबर पूर्वीपासून वंचित असलेल्या भारतीय नागरिकांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घ्यायचं आणि इतरही अजून काही उपाययोजना सांगितलेल्या असेल तर त्या लिहू शकता. पण इथं 1 मार्काचा प्रश्न आहे असा मी विचार केला, कारण 4 प्रश्न आहेत. 1 मार्काला 1 प्रश्न, तर मी 2-2 मुद्दे प्रत्येकात लिहित चाललेला आहे. जर 2-2 मार्काला 2च प्रश्न विचारले, 2-2 मार्काचे 2 प्रश्न विचारले तर 4 मार्क होतात. त्यावेळेस तुम्हाला जास्त उत्तर लिहावं लागेल, याचाही विचार तुम्हाला करायचा आहे. शेवटचा 4था प्रश्न पहा, गावाचा उत्कृष्ट नमुना तुमच्या शब्दात मांडा. आता तुमच्या शब्दात मांडायला सांगितलं आहे, त्यामुळे याच्या उतार्यामध्ये त्याच्यात फारसं काही आलेलं नाही, ते उतार्याच्या व्यतिरिक्त विचारलेला भाग आहे. मग हा प्रश्न जेव्हा तुम्हाला लिहायचा असतो भाग, त्यावेळेस मात्र लक्षात घ्या मित्रांनो, हा उतार्याच्या बाहेरचा भाग येतो, त्यामुळे तुमचं मत मांडायला लागतं. असा एखादा प्रश्न त्याच्यात येईल, त्यामुळे मी म्हटलं होतं की निम्म्यापेक्षा जास्त मार्क तुम्हाला उतार्यात मिळणार आहेत. ते तरी तुमचे क्लिअर असले पाहिजे, ते मार्क कुठं जाता कामा नये. हे तुमच्या शब्दात मांडायला सांगितलं तर तुम्ही मांडलेल्या उत्तराला देखील मार्क दिले जातील. काय त्याच्यात फारसे मार्क कमी होतील असा भाग नाही, पण हे बाहेरचं येतं आहे जे तुम्हाला त्याच्यात सापडणार नाही. पण जे सापडणार आहेत ते प्रश्न तर खूप महत्त्वाचे आपल्यासाठी, ते सोडवताच आले पाहिजेत, हो का नाही. चल आता हा प्रश्न जर असेल तर कसं लिहिणार. उत्कृष्ट गावाचा नमुना म्हणजे काय, गावातील लोकांच्या विकासासाठी गावात शिक्षण असलं पाहिजे, गावातच आरोग्याच्या सोयी असल्या पाहिजे, गावामध्ये वीज असली पाहिजे, गावामध्ये पिण्याचं पाणी स्वच्छ पाणी असले पाहिजे, शेतीवर आधारित लहान किंवा छोटे मोठे कुटीरोद्योग म्हणा असले पाहिजेत, खेड्यातील गरजा खेड्यातच पूर्ण करता येतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. यासारख्या जर सुविधा असतील तर उत्कृष्ट गाव आपण त्याला म्हणू शकतो. अशा प्रकारे मी माझ्या दृष्टीने उत्कृष्ट गावाची माहिती सांगितलेली. तुम्ही तुमच्या भाषेत तुम्हाला अजून याच्यामध्ये काय ॲड करता आलं तर ते देखील ॲड करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो हे होते उतार्यावरती विचारलेले प्रश्न आणि त्याची उत्तरं. आता ही मी जनरल सांगितलेली उत्तरं आहेत. तुम्ही व्यवस्थित उत्तरं वाचून त्याच्यातून उत्तरं शोधू शकता आणि तुम्हाला आणखी काही त्याच्यात ॲड करावं वाटलं तर करू शकता. अशा प्रकारचे उत्तरं आपल्याला उतार्यावरती लिहायची असतात, हे लक्षात ठेवा. प्रश्न किती याच्यात महत्त्वाचं काय आहे, प्रश्न किती विचारलेले आहेत उतार्यावरती त्यानुसार मार्क वेगवेगळे असतात. जर 2च प्रश्न आले तर 2-2 मार्काला असल्याने उत्तरं जास्त लिहावं लागेल. 1-1 मार्काचे 4 प्रश्न आले तर कमी उत्तर असेल तरी चालतं. 1 मार्क आहे तर 2-2 मुद्दे लिहितो आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. जर 2 मार्काला असेल तर 4 मुद्दे लिहा. अर्ध्या मार्काचे 4 मुद्दे तुमचे त्या ठिकाणी येऊ शकतात आणि तुमचं उत्तर कंप्लीट होईल. अशा प्रकारे जर प्रश्नांचं नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला उत्तर लिहिण्याची कला अवगत झाली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि या पद्धतीने जर उत्तरं लिहित गेला तर हमखास तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत म्हणा किंवा इतर कुठल्याही परीक्षेमध्ये चांगले गुण प्रश्नपत्रिकेत मिळतील, यात काही शंका नाही. मित्रांनो, आज आपण प्रश्न 5वा अभ्यासला. प्रकरण 5मध्ये 5 प्रश्न होते, या 5ही प्रश्नांचा अभ्यास झालेला आहे. यानंतर इतर राहिलेल्या प्रकरणांच्याही स्वाध्यायातील उत्तरांचा आपण अभ्यास करूया. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया.